सुजाताज हेल्थ डायरीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. शाकाहारी लोकांना सगळे न्यूट्रियंट्स हे अन्नातूनच मिळाले पाहिजेत असा माझा आग्रह आहे. हिमोग्लोबिन तुमचं जर कमी असेल तर त्याच्यासाठी कॅल्शियम, व्हिटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स हे सगळे न्यूट्रियंट्स हे आपल्याला जेवणातूनच मिळायला पाहिजेत. तर मी माझा पहिला व्हिडिओ टाकला होता ज्याच्यामध्ये लोखंडी कढया माझ्या दाखवल्या होत्या आणि आयर्न डेफिशियन्सीसाठी घरच्या घरी काय उपाय केले पाहिजेत हे मी सांगितलं होतं. पण बऱ्याच लोकांचे कमेंट्स आले किंवा माझ्या ज्या ओळखीच्या मैत्रिणी वगैरे होत्या त्यांचं असं म्हणणं होतं की लोखंडी कढईमध्ये स्वयंपाक केला किंवा भाजी केली तर ती काळी पडते किंवा त्याचा रंग बदलतो, टेस्ट बदलते. एखादी भाजी करण्यासाठी 10 मिनटं लागत असतील तर मी जी पद्धत दाखवते त्या पद्धतीने तुम्ही भाजी केली तर 5 मिनटात तुमची भाजी तयार होणार आहे, परत गॅसचंही बचत होणार आहे. कोरड्या भाज्या किंवा कोरडे ब्रेकफास्टचे जे पदार्थ आहेत ते तुम्ही डायरेक्ट लोखंडी कढईमध्ये करू शकता. पण रस भाजी कशी करायची लोखंडी कढईमध्ये जेणेकरून ती काळी होणार नाही, त्याची चव बदलणार नाही, हे मी आज दाखवते. तर आपण सुरुवात करूया. गॅस चालू करते. 2 ते 3 चमचे तेल घालूया फोडणीसाठी. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी 1/2 चमचा टाकूया, थोडीशी हळद पावडर आणि हा हिंगडीचा खडा आहे. हिंग पावडर वापरण्यापेक्षा हिंगडी वापरलेली जास्त चांगली, कारण ती शुद्ध स्वरूपात मिळते. आपण जर हिंग पावडर वापरत असाल तर ती कितपत शुद्ध आहे हे बघावं लागेल. तर आता मोहरी तडतडती आहे, त्याच्यामध्ये आपण दोडके टाकून घेऊया. स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत दोडके. थोडंसं परतून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाका, साखर किंवा गुळ, शक्यतो भाजीसाठी गुळच वापरावा. ते थोडं हलवून घ्या आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घ्या. या पद्धतीनं भाज्या खूप पटकन शिजतात, त्यात तेलावरती निम्म्या वेळात शिजून तयार होतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे की थोड्या थोड्या वेळानं झाकण उघडून थोडं हलवून घ्यायचं आहे, ते ती करपत नाही किंवा ती लाल होत नाही. 1-3 वेळा भाजी अशा पद्धतीनं परतून घेतली तर बास होतं. पाणी लगेच टाकलं की भाज्यांना शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळं तेलावर अशी वाफून घेतलेली भाजी खूप पटकन शिजते. 1/2 वेळात तुमची भाजी शिजून तयार होते. बऱ्यापैकी ही शिजत आली आहे. अजून 1-2 मिनटं ठेवूया म्हणजे ही पूर्ण शिजते भाजी. अशा पद्धतीनं केलेली भाजी चवीलाही खूप छान लागते. कढीपत्ता आहे, कढीपत्ता मी बारीक चिरून घेतलेला आहे, कारण की जर तो मोठा टाकला तर भाजीतून काढून टाकण्यात येतो तो. शेंगदाण्याचं कूट आहे, शेंगदाण्याचं कूट कच्चं आहे त्याच्यामुळं मी थोडं ह्याच्यातच परतून घेते. त्याच्यानंतर तिखट, तिखट आणि मीठ राहिलेलं. त्याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर आणि ही सोयाबीनची पावडर आहे. सोयाबीन भाजून त्याची पूड केलेली आहे.
हे मी प्रत्येक भाजी कोशिंबीरमध्ये घालत असते. 2 चमचे टाकून घ्या. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतं. आता आपण गॅस बंद करूया. आता एक स्टीलचं पातेलं घ्या आणि ही भाजी सगळी त्या स्टीलच्या भाजीमध्ये काढून घ्या. लोखंडी कढईमध्ये पाणी घातल्यामुळं ती भाजी काळी पडते आणि तुम्हाला जेवढं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे तेवढं पाणी घालून घ्या. आता ही भाजी ऑलरेडी शिजलेली आहे त्याच्यामुळे फक्त एक उकळी आणली की भाजी ही तयार होते. दोडका पूर्णपणे शिजलेला आहे तर ही भाजी आपली तयार झाली आहे. गॅस बंद करूया. ही भाजी दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अजिबात ती काळी पडलेली नाही आहे. तर आपण रेग्युलर जशी भाजी बनवतो तशी झालेली आहे. ही फक्त काय होतं, लोखंडी कढईमध्ये पाणी घातलं तर ती भाजी काळी पडते. पण फक्त लोखंडी कढईमध्ये तुम्ही भाज्या शिजवून घेतला आणि नंतर पाणी घालून स्टीलच्या भांड्यामध्ये काढला तर भाजीची चव ही तशीच राखली जाते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अशाच नवनवीन हेल्दी रेसिपीज ज्या मी इथून पुढे दाखवणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. नमस्ते.